पण म्हणतात तुमचे हाल बघून माका तो धंदो नको. हे कोरोना इल्यामुळे आता आधी पाणी आता वाहत घालू किती अंगात पाणी वाढता. होय सर्दी ताप वगैरे सर्दी झाली काय म्हणतो कोरोना कुंभाराचा मांडा जन्मल्यापासून मराठगत व्हाया. बरोबर पितळ कोण फोडीत नाही. नाही कुंभार होय होय होय. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल मध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली कुंभकार हस्तकला केंद्र ब्रह्मनगरी येथे. तर त्या ठिकाणी आपण मातीची भांडी बघितलेली. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण मातीची भांडी ही कशी बनवतात, त्याची पूर्ण प्रोसेस काय असते, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी मी आलोय नागवे गावातील सांगवेकर वाडीमध्ये. तर या ठिकाणी प्रभाकर सांगवेकर आपल्याला संपूर्ण ही माहिती देणार आहेत. त्यांचा हा पूर्ण पिढ्यानपिढ्या चाललेला व्यवसाय आहे आणि अजूनही भरपूर म्हणजे त्रास असूनही ते हा व्यवसाय पुढे चालवत आहेत. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण मातीची भांडी कशी बनवतात त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामला देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत प्रभाकर सांगवेकर. नमस्कार काका. नमस्कार. तुमचं जरा या म्हणजे जे तुम्ही मातीची भांडी बनवत असणार तर त्याच्याबद्दल जरा थोडीशी माहिती द्यावा आमच्या युट्यूब चॅनलला. सांगा. ही माती आता ही पहिली आम्ही माती खोदकाम करतो. ओके. ही आता खोदकाम केलेली माती असं आणून सुकवलेली आहे. ओके. वाळूची लागता. हा. नंतर ही कुटायची. हा. आणि नंतर तिला पीठ बनवायचा तिचा. ओके. म्हणजे ते बारीक पीठ बनवायचं तिचा. बारीक पीठ बनवायचा. ओके. आणि पीठ बनवून झाल्यानंतर ती हाती माती पाणी वतून आतमध्ये तिला ताट करायची. ओके. म्हणजे मळायची. मळायची. ओके. मळल्यानंतर आपण तिथे चक्रावर बसणार. ओके. तर गोल चक्र असतं. गोल चक्रावर बसल्यानंतर तिचा मग भांडा तयार करणार. ओके. असा आमचा हा पारंपरिक धंदा आहे. ओके. आता हे म्हणजे किती दिवस लागतात? आता ही माती जेव्हा आणतो ना आपण तेव्हापासून ती पूर्ण भांडी बनवू किती दिवस आणि किंवा किती वेळ लागतात? 2 दिवस जाणार. 2 दिवस तरी जातात. म्हणजे माती हाणून बनवायची आणि सुकवायची. सुकवल्यानंतर दुसऱ्या दिवशी कुटायची. हा. आणि तिसऱ्या दिवशी ती आपणास चक्रावर चालणार. ओके. अशी म्हणजे 3 दिवसाची पूर्ण ही प्रोसेस असा. 3 दिवसाची. ओके. ते 3 दिवस झाल्यानंतर आम्ही चक्रावर गेलो. हा. काय आम्ही सकाळी चक्रावर बसलो. हा. काय संध्याकाळी 4 काय आणि 5 काय. ओके. म्हणजे दिवसभर पूर्ण ते चक्रावरच भांडी काढायची आणि मग त्याच्यानंतर आतमध्ये थापटायची. ती थापटून तयार करूची लागतात. बरोबर. काय शेप देऊचं लागतं. शेप करूची लागतात. ओके. शेप करूक नाही मग 2 दिवस होय आमका. एका 2 दिवस होय. हा. आणि नंतर मग ती सुकवायची. सुकवल्यानंतर आपण भट्टी लावायची. ओके. ती आधी पहिली उन्हात सुकवायची. पहिली उन्हात सुकवायची. त्याच्यानंतर लाकडा व्हायची का. हा. लाकडा लावायची मुळात. त्याच्यावर ती भांडी लावायची. ओके. हा. इकडे ही भट्टी आहे. ही अशी असता का भट्टी? ही अशी भट्टी. ओके. त्याच्यामध्ये अशी लाकडा घालायची. ओके. त्याच्यावर ही भांडी ठेवायची. आता ही बाजूक सगळी भांडी असतात. भांडी नंतर आपण अशी लावायची. हा. अशी लावायची. ओके. अशी ही अशी भांडी लावायची. त्याच्यावर एक वर दाढी ठेवायची. हा. आणि वर उंच भाग करायचा. उंच केल्यानंतर ती भट्टी आता आम्ही आग घातली का दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ती काढणार. बरोबर. ओके. म्हणजे आता संध्याकाळी आग घातल्यावर सकाळी काढणार. 5 वाजता आग घातली का उद्या सकाळी 7 वाजता ना काढायची. ओके. मग पूर्ण परफेक्ट तयार झाली. ओके. मग ती कोणा हवेस ते मग विकूक बाहेर जाते. ती कोण होय ते मागणी असणार ना. बरोबर. ओके. ठीक आहे. मित्रांनो, हे आहे पारंपरिक चक्र. या पारंपरिक चक्रावर जुनी माणसं सर्व मातीची भांडी बनवायची आणि अजून देखील हे प्रभाकर काका वगैरे आहेत, यांनी ही सर्व सांभाळलंय आणि अजूनही ते या चक्रावर भांडी बनवतात. तर आपण आता या चक्रावर कशी भांडी बनवतात ते आता आपण बघणार आहोत. हे लाकडी आहे. ओके. हे लाकडी. ह्या लाकूड. ओके. हा. ही माती. ओके. ही माती. हा. हे मातीच आहे. माती लिपलेली आहे. ओके. ही माती लिपलेली हा लाकूड आहे. हा. हे लाकडी आहे. ओके. हे सगळं बाकी लाकूड. हा फिरतो. हा. एवढा असा लहान खुटा आहे. खुटा. ओके. लाकडी खैराचा. हा. त्याला एवढी टोक असणार. हा. आणि त्याच्यावर हा दगड. हा. ह्या जत्राला खाली असा आहे तो. ओके. असा आहे. असा बसवणार. ओके. त्याच्यामध्ये ह्या खुटा असणार. हा. आणि त्याच्यावर तो पूर्ण फिरतो. त्याच्यावर हे चक्कर फिरते. ओके. तरीच म्हणणं म्हणजे भरपूर वेळ एका फिरूचा लागता ना. हा. त्याच्यावर फिरते. बरोबर. ओके. आता हे खाली लावलेला काय? त्या उकलाचा राहिला. ओके. पण हा दगड आहे. हा. हेच दगड. ओके. हा दगड आहे त्याला. आणि तो दगडाला एवढाच खुटा आहे. बरोबर. एवढा टोक आहे. हा. असा टोक आहे त्याला. ओके. त्याच्यावर हा फिरतो. बरोबर आहे ना त्याच्यावर. ओके.
हे आता किती वेळ फिरता एकदा हे केल्यावर? ह्या फिरता तसा फिरत थांबणार. हा पण आमका चक्रावर भांडा काढूचा येईल नंतर हा त्याका फेर घालू कसं. बरोबर, होय होय, एकदम फेर कमी होणार. फेर कमी होणार, बरोबर. फेरात भांडा आमचा तयार होणार नाही. ओके, ही त्याच्या मागची अशी टेक्निक आहे. टेक्निक आहे. बरोबर बरोबर. हा असा फिरत पण राहील. हा पण असा फिरत नाही. बरोबर. हा त्याच्या स्पीड मध्ये फिरा. स्पीड मध्येच बरोबर. तरच भांडा आहे ना. ओके ओके ओके. ठीक आहे. आता तुमका चक्रावर काढून दाखवू भांडा. हा चक्रावर भांडा काढून दाखवा. ही माती ना? हा ही माती. ही माती ती आता कुठलेली माती ती. हा म्हणजे पूर्ण 2 दिवसानंतर ही अशी माती तयार होता. हा 2 दिवसानंतर अशी तयार होणार. ओके, पूर्ण बारीक अशी तयार होणार. हा एकदम ओके, बरोबर. हा चिकचिक एकदम एकदम. हा ही आता आपली भांड्यासाठी माती रेडी आहे. रेडी. ती परत अशी मळावी लागते. ओके, अशी मळून एकदम फिनिशिंग करू होईल. बरोबर. हा हे पूर्ण म्हणजे असं मेहनतीचं काम आहे. हा मेहनतीचं काम. होय, मेहनती म्हणजे एका लय मेहनत आहे. बरोबर. हो तशी आमका देणगी नाही. बरोबर. हो ताच ना. आणि आमका सरकार म्हणून काय मदत ना. हो, ते सरकार पूर्ण म्हणजे काय लक्षच देत नाही अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे. असल्या लक्ष्मी आता हे मेन गोष्टी होत होय. बरोबर. हो, आणि आता सध्या कसं या मातीच्या भांड्यांका लय मागणी असा. म्हणजे कशी ही आता लोक आहेत ना, ही स्टीलची आणि अल्युमिनियमची भांडी वापरून कंटाळतात. त्यांच्यात एका आता दुष्परिणाम भोगतात ते तो समजलो त्यांना. हो, त्यामुळे आता माझ्याकडे मार्केट नाही. हा माझ्याकडे मार्केट कोल्हापूर पासून. ओके, म्हणजे तयार होत नाही करणार काय. बरोबर. हो भांडी ना आपल्याकडे मिळत. बरोबर. हो, मातीचं पण भरपूर प्रॉब्लेम असता ना. माती सांगता कोण, मातीच कोण देत नाही ना. हो, हे तर माती तुम्ही काय ना आणतास? ही माती आमच्या नागव्यासून खालसून आणली, हरकुळसून आणली. ओके, हे चक्कर त्या दगडावर असा फिरते. ओके, ही माती नंतर अशी वर घ्यायची. वाव, या काम भारी आहे. या काम भारी आहे. या सांभाळून व्हाय म्हणजे आपला का सांभाळू. हे का ब्रेक नाही. हा, याचा जर डायरेक्ट जर तुम्ही कॅबूक गेलात. हा, आणि जर कदाचित त्याकडे पाया वगैरे लागला आमच्या. ओके, तर हा पाय तुटून जाणार, हाडापर्यंत जाणार. ओके, म्हणजे ही पण काळजी घेऊ कवी. हा, ती पहिली काळजी. हा, वाटतं तेवढा सोप्पा गोष्ट नाही. आता पाण्याचा हांडा आहे. ह्यो आता हांडो करतास. ओके, हांडो आता 5 लिटरचा होणार. ओके, हे 5 लिटरचा हांडो. 5 लिटर पाणी राहणार. म्हणजे हे प्रत्येक याच्यासाठी म्हणजे वेगवेगळ्या अशी हे असतं. म्हणजे आपल्याला जसं बनवूचा त्या प्रकारे आपल्याला बनवू शकता आकार देऊन. हो, आकार फक्त. आता ह्याच्यानंतर आम्ही हा चांगल्या उन्हात ठेवून तापा व्हाया. बरोबर. हा, ह्या सुका व्हाया. ओके, सुकल्यानंतर एका परत तकडे एका माती लावून वाढवायचा. हा, आणि एका 5 लिटरचा बनवायचा. ओके, म्हणजे ह्याच्यानंतर 5 लिटरचा बनताला. 5 लिटरचा बनवायचा, ह्याच्यानंतर बनणार. ओके, आता ठोकून असा थापटून 5 लिटरचा बनणार. ओके, हे आता म्हणजे तो बेसिक एक साचा तयार झाला. हा, हे साचा तयार झाला. ओके, एक झाला. दुसरा जेवणाचा भांडा दाखवतो. हा, 2 शंपाला दाखवूया काढून. हो चला. नमस्कार. आता हे आपण काय बनवतो? हे आता मच्छीसाठी भांडा बनवतो. हा, सोरकुल. ओके,
हे पण आपल्या गावाच्या साईज मध्ये आपण बनवू शकतो. बरोबर. 10 माणसाचा, 5 माणसांचा, 2 माणसाचा. ओके, असं म्हणजे असं लिटरवर हिशोब नसता, माणसांवर हिशोब. लिटरवर नाही. ओके. आणि त्याची जाडी वगैरे काय आपल्या घवी ते आपण घेऊ शकतो. आपण आपल्यावर. ओके. ते आपण बनवूची ती. ओके. मग सध्या त्याच्यात नवीन सुधारणा काय झाली अशी नवीन आता मशिनरी. हा, म्हणजे तू ह्याच्यात आता म्हणजे अजून काय सुधारणा होता काय? होता सुधारणा. ओके, मग आता तुम्ही काय केलास नवीन? आता नवीन चालू. ओके. म्हणजे आता हे तुमच्या आता हे वाचतले कष्ट बनवूचे. आमची मेहनत जरा कमी होत. ओके, म्हणजे आता तुम्ही पण जरा ऍडव्हान्स झालास. आता पहिला कसा आमका जर महिनो लागा. हा, आम्ही आता 15 दिवसात बनवू शकतो. बरोबर. हा, म्हणजे ही जी आता ही बनवूची जी मेहनत आहे ती कमी होत. ही आमका बनवूची मेहनत लय भरपूर कमी झाली. 15 दिवसाचा फरक येतो. 15 दिवसाचं. ओके. म्हणजे आता कशी ह्या भांड्यांकानी मागणी वाढता ना, मागणी वाढली तर त्याच्यामुळे तेवढं प्रोडक्शन पण निघाक होया. बरोबर. त्यामुळे आता आमच्याकडे पहिलं मातीचा मोठा प्रश्न. हो, मातीचा कसा काय मग आता करतास तुम्ही? मातीचा कसा करतो? माती आता कोणाच्या शेतात असली हा तर लोक कोण देऊ बघत नाही. बरोबर. आमका जर आता 1 ट्रॅक्टर माती येईल हा, तर ते जमीन मध्ये 1200 रुपये मागतात. अरे बापरे. त्याच्या बाहेर आमची खोदनावर. हो, 2 जिल्गे तर 2 जिल्गे ना 4 दिवस तरी होय आरामात. ट्रॅक्टर माती होणार, कारण का आमका माती ही खाणीची चालत नाही. बरोबर. हो, खालची जी माती प्युअर असता, कुंभारी चालणारी, हा, तीच आमका ती आतमधची माती काढूची लागते. बरोबर. होय, ती शोधून काढू होईल. हो. आणि मग ती माती नंतर हाणू टाकीत आमका 4000 हे जाग्यार येतात. बरोबर. हो, 4000 आमची कुटना वळा. बरोबर. हो, ते काय ही आमची मेहनत हा. हो, लाकूड हा. हो, गवात कराड या सगळ्या म्हणून आमका त्याच्यात आमका काय परवडत नाही. बरोबर. हो, काय परवडत नाही. पण आपलं कुंभारांनी पूर्वीपासून चालू केलं म्हणून आम्ही पूर्वीपासून चालू ठेवलं. हा, म्हणून माका वाटतं ना भरपूर जणांनी व्यवसाय सोडले आणि त्या कारणासाठी आता कोण व्यवसाय बघित नाही. बरोबर. हो, एवढं त्रास कोण करता. होय, आता लोकांना असं आयता मिळा कवा. रेशन तर चालू केले. बरोबर. हो, रेशनचे तांदूळ. शेती किती करू होईल. बरोबर. म्हणजे तो विषय आता झालेलो. ओके. आता आमचे कॉलेज कुमार. माझं झील 12वी शिकलो. हा, पण मी हे स्वतः असं. हा, पण त्यांना कधी अगदी लक्ष केलं नाही. बरोबर. पप्पानु म्हणतात तुमचे हाल बघून माका होतो धंदो नको. हा, कारण का आमच्या हालत आमका ठाऊ का. आमका दुपारी अन्न नाही, घरात सगळं असतं का. हा, पण आम्ही आता जेवणार कधी चक्रा सकाळी आम्ही 7 वाजता बसलो. हा, काय संध्याकाळी 4 वाजता ना उठणार तोपर्यंत आमका जेवण नाही किंवा भाकरी नाही. बरोबर. हो, भाकरी खाला असं बसा नको, जेवला असं बसा. होय, होय, होय. कारण का आमका बसायचं या बघा असा गोको करून लागतं. कोको करून पायाची वेळची पूर्ण वाट लागत असते कमरेची. आणि आता काय आला हे कोरोना आल्यामुळे आता आधी पाणी आता भात घालू किती अंगात पाणी वाढता. होय, सर्दी ताप वगैरे सर्दी झाली काय म्हणतो कोरोना झालो. म्हणजे आमच्या ह्याच्यात जगा गदनू. बरं, सगळ्याच साईडने पूर्ण वांदे असं. त्यामुळे सरकार आमच्या लक्ष देत नाही. कुंभार लोकांनी काहीच नाही अजून. बरोबर. होय, अजून याच्यावर लक्ष देऊ का. आणि बाकी लोकांनी पण विचार करू का, कारण त्यांना पण एक गोष्ट कळा कवी की स्टीलच्या आणि भांड्यांपेक्षा ही मातीची भांडी ना लय चांगली असत. आणि ही कुंभाराचा भांडा जलामल्यापासून मरातगत व्हाया. बरोबर. हो, जलामल्यापासून मरेपर्यंत ह्यो एक तुम्ही बरोबर विषय बोललात. ह्या तुम्ही आता जलामतला ना त्यापासून त्या मरातगत त्या भांडा व्हाया. होय, होय, कुंभारांची भांडी लागतात. जलामल्यानंतर व्हाया. होय, जलामताना. हो. दुसरा विषय लग्न म्हणतात करो फुटलो. हो, तेव्हा पण मातीची भांडी लागतात. होय. आणि शेवटी मेलो बोली होईल तेव्हा पण मातीचाच भांड होय. बरोबर. पितळ कोण फोडीत नाही. नाही. कुंभार होयो. होय, होय. लोकांनी याच्याकडे ना लक्ष देऊ कोय खरा सांगत. सरकारने नाही घ्या लोकांनी ते म्हणा कुंभार थांबा होय. होय, होय. आमका नको पण ह्यांच्या पुढच्या आमच्या भवितव्यात पण कुंभार होय. हो, नक्कीच, नक्कीच. त्या लोकांनी आजूबाजूच्या लोकांनी म्हणा सरकारला त्यांनी सांगा खोया. बरोबर. हो, सरकार कुंभाराक थारून धरा. नक्कीच, नक्कीच. हे आता व्हिडिओ जे बघतील ना ते नक्कीच याच्यावर काहीतरी उपाय करतील. बरोबर. हो, कारण हे सगळे खरी परिस्थिती आहे. आता तुम्ही सांगा ना, नाही पण सांगा. बरोबर. मी सांगते ना जलामल्यापासून मरातगत कुंभार होय. होय, होय, होय. आणि नुको असलो तर त्यांनी दाखवतो कोणा नुको. बरोबर. दुसरं काहीतरी ऑप्शन पण नाही. तो कोट्यावधी कोण असा पण शेवटी ह्याच्याशिवाय मृत्यू त्याचा मोक्ष नाही. होय, होय. कुंभाराशिवाय मोक्ष नाही. बरोबर. मंडळी, इकडे अजून देखील भांडी आहेत तर ते आपण बघूया. ह्या बनवलेला गुजरात. ओके, ह्या गुजरात. ह्या सावंतवाडी. ओके, ह्या सावंतवाडीचा बनलेला. मळेवाड. ओके, हे पण सावंतवाडी मळेवाड. ओके, ही पण सावंतवाडी मळेवाड. दुपारात. आणि ह्या काय ह्या घडा. ओके, ओके. आणि ह्या सोरकूर ह्या तुम्ही बनवलेला. ओके.
आणि हे त्याच्यावरची झाकणी वगैरे सगळं ह्याच्यावर नाही ह्याच्यावर ढाकणी आहे. ढाकणी आहे. ओके, ढाकणी पण ऐसरच बनवतो. ओके मित्रांनो, मगाशी आपण पारंपरिक पद्धतीने कशी भांडी बनवतात ते आपण बघितलं, पण जसा काळ बदलला त्या प्रकारे सर्व माणसं देखील अपडेट झालेली आहेत. आणि या ठिकाणी प्रभाकर सांगवेकर काकांनी देखील ही नवीन मशीन आणलेली आहे आणि ही खास दिल्लीवरून आणलेली आहे. तर आपण आता या मशीनमध्ये हा साचा ओके याच्यामध्ये ही माती टाकायची. ही माती आहे. ओके, ही माती टाकल्यानंतर आता त्याचा बुडकुला तयार होणार. हा बघा. ओके, हे बुडकुला तयार होतो. होणार. ओके, म्हणजे ही जी तुम्ही मगाशी जी पूर्ण दाखवलात मेहनत ती याच्यात कमी झाली. जास्त बरोबर, मग याच्यावर जास्त प्रोडक्ट निघा शकता. चालू केली. ओके, म्हणजे हे का एक प्रमाणात येतात सगळे भांडी एक सारखी. ओके, कमी जास्त आहे. हा आता पाव लिटरचे ना, पाव लिटरचे सगळे येणार. ओके, तुमका होई होई कशीच आहे. हा नाही नाही काय चालता. उडा होता जरा माती. होय होय. हे पण नंतर हे आता सुकूचे वगैरे लागत असतले ना. हे परत 2 दिवस सुकू होईल. ओके, 2 दिवस सुकवल्यानंतर मग त्याची भट्टी तिसऱ्या दिवशी भट्टी. आता तुझा ऊन चांगला असला तर ही आतमधून माती येणार बाहेर. ती बाजू काढून घेऊ बाय पण सांगतो बाय. ही एक नवीन पद्धत आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी ती जी काय बोलतात ते का जतीर, तर त्याच्यावर बनवायला भरपूर वेळ लागायचा, पूर्ण दिवस जायचा. तर या ठिकाणी आपण दिवसभरामध्ये 500 ते 600 त्याच्यापेक्षा अधिकच भांडी बनवू शकतो. तिकडे किती बनायची? 100. ओके, दिवसाडी 100. ते पण कंटिन्युअस बसला तर त्याच्यावर बसायला राहा खोय. तर आता कुंभार समाज देखील ॲडव्हान्स होतोय. नवीन नवीन जे काही टेक्निक येत आहे ती आता फॉलो करतोय. त्याच्यामुळे प्रोडक्शन देखील वाढत आहे, प्लस मेहनत देखील कमी होते. पण मित्रांनो, जे त्रास आहेत, मातीचा जो प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर इतर ज्या काय मार्केटिंगच्या वगैरे गोष्टी आहेत, या शेवटी जैसे थे आहेत. त्यामुळे तुम्ही देखील विचार करा, कारण ही भांडी भरपूर पोषक आहेत म्हणजे आपल्या आरोग्यासाठी. कारण याच्यातून जे आपल्याला पोषक तत्वे वगैरे मिळतात, याच्यातून शिजवलेल्या जेवणाची जी चव असते ती माती बाकी स्टीलच्या वगैरे भांड्यांमध्ये नसते. ह्यात आपण काढतो ना. ओके, ओके, खाली ब्रेक. आणि ह्यो साचा आपण बाहेर काढायचा. हा साच्यातला आता बाहेर 15 मिनिटं ठेवायचा. 15 मिनिटं ठेवल्यानंतर ह्याचा असं पलटी करायचा. पलटी करायचा. ओके, पलटी केल्यानंतर हे बघा हे येणार. तो मोडलेलं त्याचं. या थोडासा सुकल्यावरच नंतर काढू का? सुकल्यावर काढायचा. हे आता तुमचा पण मी दाखवतोय असा. ओके, मोड असा काढायचा. पेस्ट झाला आता. पेस्ट झाला. हो, पेस्ट झाला. 15 मिनिटं राहलो ना असं सुकान आपणच बाहेर येणार. ओके मित्रांनो, 15 मिनिटं ज्यावेळी आपण सुकवतो हा मोड, त्याच्यानंतर हा असा पूर्ण एक आपल्याला ह्या काय म्हणतात घडो ना. घडो. तर असा हा घडा बाहेर निघतो. आणि मग नंतर ही खाली प्रॉब्लेम आहे तो. ओके, म्हणजे असा पूर्ण आपल्याला घडा रेडी मिळतो या मोल्ड मधून. असे जेवढे मोल्ड तयार होणार. हा पूर्ण रेडी झालेला. रेडी म्हणजे तयारच होऊन. ओके, हा जरा येतात लेट तो जरा. बरोबर. त्यामुळे असं झालं. हे आता परत सेटिंग करावं लागेल. ओके,
आता हे जेवढे साच्या असतील तेवढे साच्यामधून तुम्ही दिवसभरात तेवढे घडे काढू शकता. किती असतील तेवढे. ओके बरोबर बरोबर. हा 10 मिनिटं ठेवायचे, वाळले का लगेच काढायचे. ओके ही एक नवीन टेक्निक आहे. म्हणजे तिकडे मगाशी आपल्याला 15 मिनिटं गेली पण इकडे आपण 2 मिनिटातच. हो 2 मिनिटातच आपण हा पूर्ण घडा बनवला छोटावाला. असे पूर्ण हे साईज आहे. हे सोरकुल. हा भांडा आहे हा हे बघा साच्या त्याचे हे साच्या हे बघा. ओके इकडे बघा हे त्याची भांडी आहेत हे. हा हे वाले सगळे त्याचे साच्या. हा सोरकुलचे. सरकुल म्हणजे हे सर्व जे साच्या आहेत ते प्रत्येक भांड्यांच्या साईज नुसार आहे. 7 जातीच्या स्टाय आहेत. ओके म्हणजे तुम्ही 7 टाईपचे बनवता. हा 7 टाईपचे बनवणार. ओके मित्रांनो मगाशी काय बोलतात एखाद्या गोल आहे का? सुगड. मित्रांनो सुगड वरून भांडी काढल्यानंतर ती अशा प्रकारे असतात आणि मग त्याच्यानंतर याला पूर्ण इकडे एका काय थापटूचे लागतात नाही आकार द्यायचं लागतात. आकार द्यायचा. ओके तर आता यांना आकार दिला जात आहे. होतो काय ह्या काय सरकुल आहे घडवतो. जोडतो. ओके सुगड. हा एका सुगड बोलतात. ओके एका नंतर असा बनवायचा चक्रावर तिकडून आल्यानंतर. हा एका असा बनवायचा जरा सुकल्यानंतर. हा म्हणजे आपल्या गव्हात तो शेप द्यायचा होता. शेप द्यायचा म्हणजे ह्या पूर्ण तुम्ही थोडासा म्हणजे ओला असतानाच करू शकता. जास्त सुकला काय त्याचा उपयोग काय नाही बाहेर टाकून देऊ. ओके ह्या सुकल्यानंतर उपयोग काय नाही. ओके एवढी मेहनत आहे भरपूर. हे आपण संक्रांतीसाठी पुजतो. ओके हे सुगाड हे आता सध्या संक्रांत येतली ती आता 14 तारीखला संक्रांत ना त्यासाठी ही आमची ही सुगडा. ओके आणि ह्याच्यानंतर ही जेवणाची भांडी. हा पाण्याची भांडी. हा ही आता ह्या 15 दिवसानंतर आमचा तो जोरात चालू आहे. ओके आता ही सध्या संक्रांत असल्यामुळे तुम्ही घडे बनवता. ह्याचीच ऑर्डर आमका सध्या ऑर्डर आहे. ओके आणि नंतर मग रेग्युलर सोरकुल माठ वगैरे माठ गोली हांडू. ओके हे सर्व नंतर तुमचे चालू होणार. नंतर चालू करणार. या 15 दिवसात कोण करणार नाही. बरोबर. हा या 15 दिवसात फक्त घडे सुगडा. म्हणजे ज्या सीझनला जी ऑर्डर असतात ती पहिली. बरोबर. आता आमची ऑर्डर आता जेवणा बिवणाची ऑर्डर आता येतो. ओके म्हणजे इलेत. ओके पण आता काय माती नाही आधी. बरोबर. पाया पडा माती बघू होई. बरोबर. होय होय बाबा तू 200 ठिकाणी 300 घे पण माती दी. कारण का त्या लोकांनी असं वाटत नाही मातीवाल्यांनी वाटतं आमच्याकडे माती आहे आपण बनवताच पण उद्या तुमका तर बोली होई. बरोबर. होय बराक माती नाही त्याचं तो बनवतो लोक. होय जाऊन दे जरा आहे का जातला नक्की जातला जे बघतले ना नक्की जातला. हे सुगाड. हे बघा हे सुगाड. ओके हे बघा हे आता रेडी झाला. रेडी झाला. हे रेडी. हा आतमध्ये ठेवला का सुगाड झाला. ओके असं विषय आहे काय. हा आता ह्या वला आता ह्याला सुकून 2 दिवस. हा एका 2 दिवसानंतर लावायचा. ओके 2 दिवसानंतर ते चांगला उन्हात सुकल्यानंतर भट्टीक मग आपला फायनल भांडा रेडी होता. रेडी झाला. ओके झाला. मित्रांनो ही पूर्ण अशी भट्टी लावली जाते आणि त्याच्यानंतर मग ह्याच्याखाली लाकडा असतात ना. लाकडा. ओके ह्याच्याकडे लाकडा वगैरे अशी बाजूने पूर्ण लावून हे आता रात्री तुम्ही हे पेटवणार. 6 वाजेपर्यंत पेटवणार. त्याच्यानंतर ती सकाळी 6 वाजेपर्यंत. ओके तरी पूर्ण 12 तास पर्यंत ठेवणार. मग ही भांडी रेडी वापरासाठी. मित्रांनो इकडे आता प्रभाकर काकांकडे कोणते कोणते भांडी आहेत अवेलेबल तर त्याची आपण आता माहिती घेऊया. होता काय हो? हे मटणासाठी. हे मटण. एक मिनिट. हा हे मटण. ओके याच्यात मटणासाठी टेस्टी. ओके हे याच्या म्हणजे मटण वगैरे काय बनवायचं असेल तर हे सोरकुल नाही. सरकुल. ओके सोरकुलचा एक प्रकार. ह्याची जास्त आमका ऑर्डर. ओके ह्या याची तुमका जास्त ऑर्डर येतं. हा त्याच्या हा मच्छीसाठी. हा या मच्छीसाठी वेगळा. ओके ही आपण काय बोलतो होती? मुसलमानी थपटा. मुसलमानी थपटा. ओके आम्ही बोलतो. तुम्ही बोलता म्हणजे आपली भाषा. हा हे दह्यासाठी पण चालतात. ओके हे दह्यासाठी चालतात. ओके हे बघा ते रावले ते सुगडाचे. ओके हे बघा हे सुद्धा मच्छीसाठी. हा हे सोरकुल प्रॉपर. हा टोप. हे टोप भाजीसाठी. ह्याची पण क्वालिटी बघा मस्त असा
एक नंबर. फिनिशिंग वगैरे पण सॉलिड आहे. माझ्या मते ही भांडी ना आपल्याकडेच बनतात वाटतं, ही बाकीच्या अशी क्वालिटी नसता वाटतं. ओके, ही फक्त आपल्याकडे, आणि याचीच क्वालिटी चांगली असते. म्हणजे आपल्याकडे जे नागव्यात बनतात ना, हा आपण फोडणी वगैरे देतो ते आपल्या भांड्यात भीती नाही. ओके, ह्या भांड्यात काय प्रॉब्लेम नाही. नागव्याचा भांडा एक नंबर फोडण्यासाठी. बरोबर. हा, म्हणजे काय झालं माहिती. ओके, नागव्याचा भांडा म्हटलंच काय ते मटण म्हणा, भाजी म्हणा, मच्छी म्हणा, नागव्याचा म्हटलं काय ते माणूस घेणार. बरोबर. कारण की त्याला नाही तर काय, आज चुलीवरची भांडी, हा, जिथे दुसरी माती असत दुसऱ्या ठिकाणची, हा, चुलीवर ठेवला, हा, तू तेल टाकला आणि कांदा टाकल्यानंतर फटकन उडावला. ओके, बरोबर. म्हणजे काय होऊ शकतं, डोळे पण फुटू शकतं. बरोबर. होय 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 होय. हे वाले छोटे बुडकुले. ओके, हे बुडकुले हे का चालतं. आता उद्या संक्रांत, हळदी कुंकू, हे कोणतं तरी नवीन लग्न झालं, हा, तर त्यासाठी ही चिली पिली म्हणून वाटतं. ओके, चिली पिली एक नंबर. हा, 2 नंबर. हा, कोणतरी मेला, हा, काय ते का ते 10व्या दिवशी 12व्या दिवशी बरोबर हे लागतात, घड्या लागतात. बरोबर, छोटे. हा, ते लागतं. ओके, हे 2 कामं. हा, ह्याची पण तुमका ऑर्डर वर्षभर असतात. वर्ष कायम. हे किती बनू जाऊ तेवढे थोडे. बरोबर. हा, का मडकी बोलतात, मडकी. हा, अगोदर ह्याच्यात तांदूळ घालायचे लोक. हा, ओके, पूर्वीचे तांदूळ घालून ह्याच्यात आतमध्ये पेज आहे, बरोबर, पेज पिऊन खायचे. ओके. अल्युमिनियमच्या टोपातनी किंवा स्टीलच्या टोपातनी तांदूळ अगोदर नाही होती. आता नवीन सिस्टीम झाली म्हणून लवकर मारण्यात कारण आम्ही. बरोबर. होय होय. ह्याच्यात जी पेज असतात ना, त्याची चव आणि त्याच्यात चांगली म्हणजे असतात आपल्या शरीरासाठी. अल्युमिनियम मध्ये आम्ही तांदूळ घालतो. हो, अल्युमिनियम आपल्या पोटात किती जातात. बरोबर बरोबर. ह्यो एक विषय झिजतात ना. होय होय. टोप आपण चमच्यान घालताना झिजता. होय, ही माती पोटात जाऊन मारणार नाही म्हणून. बरोबर. हो, होय होय. ही आता औषधी माती आहे. बरोबर. होय, ही माती औषधात पण चालतात. मागे एक वेळा आमच्याकडे रत्नागिरी माणूस येलो, पोलीस वालो होतो. हा, आणि त्या ही चक्रावरची, ही बघा, ही आम्ही चक्रावर आमची वेगळी माती असतात. ही बघा, ही. ओके, ही वाली माती. ही त्याची त्या हवालदारांचा आमका आता नाव माहित नाही. आमचा भाव असताना मोठो, रात्री संध्याकाळी गेलो आणि चक्रावर वाहन ही केमळी काढली. ओके, ही चक्रावरची माती. हा, ती म्हणत आम्ही उठलं कशासाठी, तर म्हणालो माझी बायको गरोदर, डॉक्टर भयानक करून मी मोकळं झालोय. माका एका म्हणालो वयस्कर व्यक्तीने सांगण्यात, कुंभाराच्या जर चक्रावरची ही नरम माती मिळाल तर ती हान. ओके, आणि मग ते का मी तुका काय तो पर्याय सांगते. ओके, ह्या औषधी पण. ओके, भरपूर म्हणजे याचे फायदे असतात. म्हणूनच माका वाटतं पूर्वीची माणसं अशी एकदम अशी ठणठणीत होती आणि जास्त वर्ष जगली. आता माझा बोलण्याचा उद्देश काय, माती जाऊन पडत माणूस म्हणत नाही. माती औषधीच आहे, आयुर्वेदिकच आहे. होय होय होय. आणि तांब्या पितळचा भांडा, अल्युमिनियम भांडा, ह्या काय अल्युमिनियम भांडा नाही द्यायला घातली. अल्युमिनियम लय बेकार. बरोबर असलं ते आमच्या पण घराने तीच झाली परिस्थिती. बरोबर. हो, म्हणजे ज्यांनी व्यवसाय सोडल्यानी म्हणा. आता बाकीच्यांनी व्यवसाय, तुमच्या ते अल्युमिनियमच्या भांड्यात जेवण करतात, माझ्यात हे पण करू, मी ते खाली घेऊ, माझी कोणी करायचा, हे विषय झाले. बरोबर. हो. आता समोरच्या अल्युमिनियमच्या भांड्यात करतात, तर माझंच झील काय म्हणतो लोक, अल्युमिनियमच्या तांदळात टोपात घाल. मातीच्या नको, मातीच्या नको. म्हणजे विषय काय, आम्ही घालतो म्हणजे आमचा हे विषय नाही. आता जगा पण आम्ही झालो. बरोबर. आणि आता परत जग आता परत मातीच्या भांड्यांकडे परत पाठीलो आणि 100% एकाना भविष्यात भरपूर स्कोप आहे. मागे आता पनवेल घेऊन इली माझ्याजवळ, मोठी खानदानी लोक, मोठी मोठी गाडी घेऊन इली. 14 जण होती. 14. या 3रा वर्ष ना गो, काय गो 3 वर्षात आहे ना, 3 वर्ष झाली. त्यांनी माझ्याकडून ह्याच्यापेक्षा मोठी भांडी 4,500 माल नेले. ओके. होय, कप, डिश, गलासा, तांबजी, ताटा आणि असली भांडी मटणाची आणि मच्छीची. ओके. माका ती सांगाडी खास इली. त्यांना कोणीतरी कसा नसून नंबर दिल्या, त्या नंबरावरती हे दिली. माका म्हणलं, हो काकानो आमका अशी अशी भांडी होई. तिने सगळ्या अल्युमिनियम स्टील बंद केल्याने लिहूनच दिले माझ्याकडे यादी. तर मी विचारलं तुमका काय धंद्यासाठी होत का, म्हणून आम्ही धंदो हे करीत नाही. आमच्या म्हणून फॅक्टरी आहेत मोठं, पण आमका घरात वापरू, आमका घरात ते सुद्धा 2च वार. आम्ही बाहेर हॉटेलात मटण नाही, सगळे पैसेवाली पार्टी कोट्यावधीवाले असते. बरोबर. तर ती मागली आम्ही रविवार आणि बुधवार 2 वार आम्ही आमच्या घरात बंगल्यावर राहणार पनवेलला एकत्र, आणि 2 दिवस आम्ही महावराने मटण 2 वाराकच खाणार. ह्या वाराक मच्छी खाली तर दुसऱ्या वाराक मटण खाणार. ओके. त्यासाठी आमका भांडी, आमच्या जो पारंपरिकच भांडी ही. ओके. आम्ही हॉटेलात मटण खायत नाही, मच्छी खायत नाही. बरोबर. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मातीची भांडी कोणत्या प्रकारे बनवतात ती संपूर्ण माहिती घेतली. त्याचबरोबर आमच्या जे कुंभार समाजाचे जे काय प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे सध्या मातीचा विषय आहे, त्याच्यानंतर जे मार्केट आहे, त्याच्यानंतर बनवण्यासाठी एवढी मेहनत आहे, किंवा
आताची जी नवीन पिढी आहे ती या उद्योगाकडे पूर्ण अशी आकर्षित होत नाही, तर त्यांच्यासाठी काय करता येईल, तर याचा पूर्ण आम्ही एक डिटेल आता हा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर हे सर्व जे प्रॉब्लेम्स वगैरे आहेत, या सर्व व्यथा आहेत कुंभार समाजाच्या, या पोचण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आमचं देखील नक्की सबस्क्राईब करा. आज मला प्रभाकर सांगवेकर आणि त्यांच्यासोबत आहेत प्रमोद सांगवेकर आणि खूप चांगली माहिती दिली. या संपूर्ण आपल्या कुंभार समाजातील जे भांडी बनवण्याची पूर्ण कला आहे ती अजून काही जण जोपासत आहेत, त्याच्यानंतर पूर्ण प्रोसेस सांगितली, तर त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनापासून आभार. मित्रांनो, आजचा हा मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला शेअर नक्की करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि आम्हाला फेसबुक आणि इंस्टाला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.